नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या माजाळी श्री देवती आईलो पारंपरिक उपहार कार्यक्रमाची सुरुवात. कारवारच्या माजाळीत गोंय राज्याच्या सीमा भागाचेर आशिल्ल्या श्री देवती देवीली श्रद्धा अपार आसा. या आराध्य देवीक फक्त मनापासून श्रद्धेन पळयतात. ही देवती आई भक्ताक तात्काळ पावता ही भावना भक्ताल्या मनात आसा. श्री देवती देवीक उपहार ह्या नावान मांसाहारी जेवणाचो नैवेद्य आणि सार्वजनिकाक होच उपहार दितात. हो उपहार कार्यक्रम प्रत्येक वर्साक माजाळीच्या कोमरपंत वाड्याच्या ग्रामस्थांतर्फे जाता आणि त्याच दिवसाक या ग्रामस्थाले कार्तिक पुनवेच्या वनांतल्यान येताना पहिले ज्या तोरणांतल्यान पालखी येता ते तोरण या कोमरपंत वाड्याच्या ग्रामस्थाले आसून वर्साच्या पयल्या उपहारा दिसाक तेमी हे तोरण सोडयतात. हे विशेष. या वर्साचो पयलो उपहार कार्यक्रम आयतवार 8 डिसेंबर 2024 जालो. शेकड्यांशी भक्तां हजेरी लावन श्री देवती आईल्या कृपा प्रसादाचो लाभ घेयलो. या उपहारानंतर बाकी उपहाराची सुरुवात जाता. या उपहाराचो कार्यक्रम जाल्यानंतर सगळ्या गांवच्या कल्याणासाठी सगळे भक्तांक सुखशांती मेळूं म्हूण सांगणी करून या कार्यक्रमाची सांगता जाली. ही देवती आई आमगेली सगळ्या लोकांक पाविल आसा. कामा धंद्याक नोकरेक आनी गावेत नुस्त्याक. आज तशेंच घोटणे बाग कोमरपंत वाडा तेंगेलो आज उपहार सुरवात जाल्लो आसा आनी तसोच ह्याचो मुखार सुरवात चालू उरतलो. आनी तशेंच आज भक्त लोक येवन आमगेले हिंगा जेवण करून गेले. तेमी खूब खुशेन आनंदीत सगळे लोक जेवण गेले बद्दल सगळे लोकांक बरें दिसलें. आनी तशेंच हे अशेंच करून आमगेले वर्साक हे चलते रावचे म्हूण हांव देवा कडेन मागून घेता. तुम्ही सांगचे प्रमाणे हो उपहार कोमरपंत वाडा घोटणेबाग तुमच्यान सुरवात जाता म्हणून तुम्ही करतात पहिले करतात. त्याच्यानंतर मागीर बाकीचे जे उपहार आसात तुम्ही कंटिन्युएशन करतात अशें म्हळ्यार सुरवात हिंच्यान जाता. हो फस्ट उपहार माजाळी ह्या माजाळी ग्रामांत हो फस्ट उपहार. आनी देवती आमगेले सगळ्याक नुस्त्या मारतल्याक कामा धंद्याक आमगेले सगळे नोकरी आशिल्ल्याक सगळे येतना वयतना सगळ्यांक आमकां पावता. उपहार फक्त माजाळी ग्रामच्या लोकांनी उरतात की भायर लोक बीन घेवन करतात? भायर लोक बी करतात. कोणी सांगून घेवन उरतात आपल्याले कामा धंद्या लागून, कोणाले पोरांक शिक्षणा लागून, कोणाला नोकरी लागून. ते तर काम जाले तेमी बी येवन हिंगा उपहार सांगतात आनी तो बी तेमी घालतात. हो उपहार फक्त बुधवार आयताराक ह्याच दिसा उरता? बुधवार आयताराकच उरता. हे दोन्ही तुवाराक. समाधान
दिल्या आणि मुंगावरचा ह्याच्या बरोबर नियोजन केले आणि असोच तुमचे बरी बुद्धी जनतेच्या ह्याच्या बरोबर नियोजन केले एक रक्षण करते कामाला द्या आणि किती तुम्ही तुमले कसे किती तरी उरले ते काय पडतात काही नसताना वाडे काढायचे सगळ्या बरोबर तुम्ही गेले एक रक्षण कामाला द्या तर पैसे मिळेल अशी मुकाबला तुमचे सोळा करा गेले तर धंदा केले गेले एक तुम्ही मनाकामना पूर्ण करते अशी तुम्ही मनाकामना पूर्ण गेले एक रक्षण त्यांना हाताने तुम्ही सदाशिवगड देवावाड्याच्या श्री बर्गेबीर देवाली देवा परबोत्सव 10, 11 आणि 12 डिसेंबरात कारवार सदाशिवगडच्या देवावाडा हिंगा श्री बर्गेबीर देवालो देवा परबेचो वार्षिक उत्सव 10 डिसेंबर ते 12 डिसेंबर पर्यंत 3 दिवस असून दशमी मंगळवार 10 डिसेंबराक सकाळी जैन पुरुष देवाली पूजा, सांजेर 4 वाजताना पालखी मिरवणूक, एकादशी बुधवार 11 नोव्हेंबराक दनपारा 1 वाजताना श्री बर्गेबीर देवस्थानात तुळाभार पूजा, सांजेर 4 वाजताना पालखीची मिरवणूक आणि इतर धार्मिक कार्यक्रम. ब्रेस्तार द्वादशी 12 नोव्हेंबराक दनपारा 1 वाजताना पेडावयल्या श्री ब्रह्मदेवाली पूजा, महाप्रसाद वितरण, सांजेर 4 वाजताना श्री बर्गेबीर देवळाकडच्यान श्रीची मूर्ती पालखेत विराजमान जावन श्री जैन पुरुषाकडेन वचून पूजा जाल्यानंतर परत श्री बर्गेबीर देवस्थानाकडेन येवन रात्री 7 वाजताना बाल सभाशिणेली पूजा, नंतर श्रीची पूजा, नंतर महारिंगणी संतर्पण कार्यक्रमान या 3 दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता जातली. या सगळ्या धार्मिक कार्यक्रमाक भक्तांन उपस्थिती लावन श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें आयोजक श्री बर्गेबीर भजक मंडळी देवावाडा सदाशिवगड तर्फेन सार्वजनिकाक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारचे ज्येष्ठ कोंकणी लेखक काशीनाथ मळेवाडकर अनंतात विलीन. कारवारचे हळगा धोल निवासी कोंकणी नाटकाचे ज्येष्ठ नावाजलेले लेखक काशीनाथ मळेवाडकर हेमी वयाच्या 63व्या वर्साक काळजाच्या आकांतान आयतवार 8 डिसेंबराक हळगा धोल हिंगा स्वग्रहात अनंतात विलीन झाले. मृत काशीनाथ एक विनोदी कलाकार असून तेमी कारवारच्या कोंकणी नाट्य क्षेत्राच्या अभिवृद्धीत भर घालसाठी आपल्या परिश्रमान खूपशे कलाकार आणि लेखक घडयले. तेमगेल्या या उल्लेखनीय कामगिरीसाठी बरेच कडेन तेमकां सत्कार जाल्लो. तेमी सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाचे सभासद आशिल्ले. हाल्लीच तेमगे शिष्य कोंकणी नाटकाचे लेखक चंद्रकांत नाईक केरवडी आणि विष्णू कोळकेकर अस्नोटी हेमी कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार संस्थेचे दत्तात्रय भास्कर नायक वैलवाडा खारगा हेमगेल नेतृत्वात कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड या संस्थेमार्फत 12 नोव्हेंबर 2024 दिसा हळगा धोलिंगा एक नाटका संदर्भात दिगंबर शेठ हेमगेल्या हस्तान काशीनाथ मळेवाडकर हेमगेलो सत्कार समारंभ आयोजित केल्लो. जाल्यार तेमकां प्रकृतीन साथ दिवन जावन तो सत्कार तेमगेल्या अनुपस्थितीत तेमगेल धर्मपत्नी काजल काशीनाथ मळेवाडकर हेमी स्वीकारिलो. धन्यवाद चंद्रकांत नाईक केरवडी, विष्णू कोळकेकर अस्नोटे आणि कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार यांच्या तर्फे
हांव तुमगे सगळ्याले आभारी मानता. आमी कोंकणी नाटक स्टार्ट जाल्ले काशिनाथान तुमचे कोंकणी नाटक हे स्टार्ट जाल्ले म्हाका दिसता 15-20 वर्सां फाटल्यान 35 वर्सां आनी आमगे पटी याद आसा म्हाका दिलीप आमी नाटक हांवें पावस पटी आमी स्टेजार थिएटरा वचून केल्ले. काशीनाथ मळेवाडकर हांणी बरयल्लीं नाटकां थोड्या लोकांक तुमकां नांव सुद्दां याद उरना. आजाल मजा, रोड घरा पकळ वासो, जीवन एक संघर्ष अशी नांव आसात. पण आता काही कालांतरां अशी दिसूं लागला की लेखकाला नाव सुद्धा काही होत नाही. ही एक खेदाची गोष्ट आसा. लेखक हो लेखकच उरता. लेखकालो मान हो लेखका मिळू जाय हे जे प्रयत्न करचे अशें हांव सगळ्या नाटक कलाकारा कडेन आणि प्रेक्षका कडेन विनंती करता. काशीनाथ मळेवाडकर हेमी कोंकणी नाट्य क्षेत्राच्या या दिग्गज कलाकाराल्या अकालीक निधनान कोंकणी नाट्य क्षेत्राक अपार नुकसान जाला. काशीनाथ मळेवाडकर हेमी खूबशीं नाटकां बरयलात. जीवन एक संघर्ष, मामेल होळो जाव्याचेर दोळो, ओड घराक पोकळ वासो, आजाले मजा, आत्याली मजा अशी एकापेक्षा एक दर्जेदार विनोदी नाटकां रसिकाक दिवन आपले नाव अजरामर दवरले. आजाले मजा हे नाटक कर्नाटकातच न्ही तर गोंय आणि महाराष्ट्र राज्यात प्रयोग जावन नाव रुपाक येयले. मृत काशीनाथ अपार अशा नाट्य रसिकाक हितचिंतकाक तेमगेल धर्पत्नी काजल, चलो कुणाल आणि गौरव, भाव यशवंत आणि घनश्याम, विवाहित भयण आनंदी, मंजुळा, मंगल आणि फ्रांसीन इलेस गुडिनो हेमकां पयस चलात. मृताल्या आत्म्याक शांती मेळू म्हण कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार, कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड आणि कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन तेमकां श्रद्धांजली अर्पण केला. नरसिंह मार्केट कारवार तुमकां गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.